स्मृती. आपण जर या दोन्ही संघाकडे नजर टाकली तर रामदास स्मृती या संघामध्ये अर्थातच आयकॉनिक प्लेअर मानस लाकडे आहे. राकेश आडुरेकर ज्याच्यावरती गेल्या वर्षी मॅन ऑफ द मॅच पुरस्कार मिळाला अंतिम सामन्याचा, ज्याने गेल्या वर्षी या स्पर्धेचा नूरच पालटला होता. त्याचबरोबर त्याच्या सोबतच विघ्नेश पालशेतकर आहे. प्रभंजन शिरगावकर फलंदाजी मधला लावणारा निरंजन नेहमीच तोच आहे प्रभंजन. पूर्णगड गावचा सितारा प्रभंजन शिरगावकर. रवी आहे बरोबर झोरे याच्यावरती नजर राहील. सुजन जांभरकर एक लोकल बॉय परंतु शेवटपर्यंत झुंजणारा असा हा प्लेअर आहे. भक्तराज मळेकर मैदानाबरोबरच माईक वरती ज्यांचा कंट्रोल आहे असे भक्तराज मळेकर आपल्याला दिसतील. त्याचबरोबर अमन डोरलेकर, वृंदावन आणि इनायत मस्तानी यांच्यावरती सुद्धा नजर राहील. त्याचबरोबर आपण जर विचार केला तर निर्मिक असोसिएट्स प्रदीप हरजकर यांचा हा संघ निर्मिक असोसिएट्स अर्थात संघ मालक प्रदीप हरजकर यांनी संघ बांधताना आयकॉन प्लेअर म्हणून अक्षय मेस्त्री, पुन्हा एकदा आमच्या रत्नागिरी किंवा पावस पंचक्रोशीतला हा चमचमता तारा सितारा गेल्या वर्षी जायबंदी झाला होता परंतु या वर्षी मात्र मॅन इन फॉर्म आहे. त्याचबरोबर त्याला साथ देण्यासाठी म्हणून अनुराज नाटेकर, अंडरआर्म क्रिकेट मधलं पूर्णगड गावचं भूषण अर्थात क्रिकेट मधलं पूर्णगड गावचं भूषण. त्याचबरोबर पार्थिव वरवटकर याला सुद्धा आपण वॉच करू कारण हाही एक मोठा प्लेअर बनण्याची दृष्टिकोनातून वाटचाल करत आहे. येणाऱ्या काळामध्ये सुविचार वरवटकर यांचा हा चिरंजीव आपल्या वडिलांचं नाव रोशन करेल का? त्याचबरोबर त्यांना साथ देण्यासाठी सुरत्न शिरगावकर आहे, गौरव नार्वेकर आहे. त्याचबरोबर अक्षय आराध्य हरजकर आहे, अनिकेत आंबेडकर, शेखर बंडबे, ओम डोरलेकर, ओम नाटेकर यांच्यावरती सुद्धा नजर राहील. बाकी आणखीन या प्लेयर जर विचार केला तर 2 स्टार प्लेयर वगळता बाकी सर्व नौखे प्लेयरना घेऊन मानस आणि अनुराज याच्यावरती असेल दारोमदार. सॉरी अक्षय आणि अनुराज याच्यावरती असेल दारोमदार. आणि दुसऱ्या बाजूला विचार केला तर रामदास स्मृती हा जरा मजबूत संघ दिसतोय परंतु आपण पाहिलं पेपर वरती मजबूत असणारा संघ हा पराभूत होताना आपण दोन्ही वेळेला पाहिले. पहिल्यांदा सुधीर भाई प्रतिष्ठान आणि नंतर आपल्याला पाहायला मिळाला MD स्टार वॉटर फाईट बॅक होता टीम फायटर कडून सुद्धा आणि MD स्टार कडून सुद्धा. घेऊया छोटासा ब्रेक, तोपर्यंत ऐकूया सुमधुर संगीत आणि ऐकूया UPLचं विकास लाकडे यांच्या सुमधुर आवाजातून गौरव हरजकर यांच्या सप्त संकल्पनेतून अवतरलेलं सुमधुर गीत.
एमडी स्टार आणि टीम फायटर यांनी आपली नाश्त्याची कुपन घेऊन जायचे. प्रत्येक सहभागी संघासाठी चहा आणि नाश्त्याची व्यवस्था मेघराज मोहन बळगे आणि मयूर मोहन बळगे यांच्याकडून करण्यात आलेली आहे. तरी सर्व संघांनी आपापली कुपन घेऊन जाण्याची कृपा करावी. वेलकम बॅक, सुस्वागतम. सर्वांचं हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा अर्पण करून पुन्हा एकदा मी योगेश खडपे युट्यूबच्या माध्यमातून रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह, दादा बरोबर, रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह अर्थात सौरभ दादा मयेकर, आमचे कॅमेरामॅन गौरव दादा उत्कृष्ट कॅमेरा वर्क करतायत स्लिप कॉर्डन मध्ये. या बाजूला आपण जर दुसऱ्या बाजूला पाहिलं मिड विकेट कॉर्डनला रोनित आहे आणि स्ट्रेट आपण अँगल जो आपण पाहतोय सध्या विघ्नेश यांच्याकडून काय कॅमेरा वर्क होते. जाऊया मैदानाकडे. मानस गोलंदाजी करण्यासाठी तयार. नाणेफेक कोणी नाणेफेक जिंकले? निर्मिक असोसिएटने नाणेफेक जिंकले. प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. हा मगाच्या 2 सामन्याचा सगळा अनुभव. अक्षय आणि अनुरागची जोडी मैदानामध्ये. मानस अक्षय नॉन स्ट्राईक एंडला आहेत. मानस पहिला गोलंदाजी करण्यासाठी तयार. मानस लाकडे राईट ऑन राऊंड द विकेट. कासारवली गावचा हा सितारा स्टार रत्नागिरीमध्ये ज्याचं नाव अतिशय सन्मानपूर्वक घेतलं जातं. काय बॉलिंग बघा, व्हेरिएशन बघा, एक्सपिरियन्स बघा त्याच्याकडे, जबरदस्त आहे. मानस इनका नाम आहे. चल चल पुढे, 3 वडे दाखवतोय मानस. यावेळेला फलंदाजाला अनुराज नाटेकर. ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये टेक्निक सुंदर आहे अनुराज नाटेकर याची. अंडरआर्म क्रिकेटमध्ये गेल्या वर्षी आपण त्याची एक खेळी पाहिली या मैदानावरती, परंतु या वर्षी काय आहे, त्या फॉर्म मध्ये आहे का, त्या फ्लो मध्ये आहे का अनुराज नाटेकर, पाहणे औत्सुक्याचं. गोलंदाज फलंदाजाने केली भूल, दांडी झाली गुल आणि बॉलर मानस पॉवरफुल. अरे वादव ना डीजे. निर्मिक असोसिएट्स फलंदाजी स्वीकारली. नाणेफेक जिंकून सुरत्न शिरगावकर नवीन फलंदाज जातोय मैदानावरती. एक्स्ट्रा प्लेअर पाठवा सर. आता प्रत्येक संघाला हे सांगणे एवढं औपचारिकता ठेवू नका प्लीज. आपण एकदम प्रोफेशनल पद्धतीने चाललोय युपीएलच्या माध्यमातून या दुसऱ्या वर्षामध्ये. सुरत्ना पुढचा बॉल परत एकदा ऑफ ब्रेक, परंतु बॉलची दिशा बघा कशी सुंदर आहे. ऑफ स्टिक वरून मिडल कडे, परंतु खोदून काढावं लागतं फलंदाजाला. तेवढा स्प्लिट ऑफ द सेकंड मध्ये त्याला विचार करणे गरजेचं आहे. वेळ मिळत नाहीये. इतकं चांगलं क्षेत्र रक्षण. वन ऑफ द फायनेस्ट फिल्डर राकेश आपल्या उंच पुरा आपल्या शरीर यष्टीचा वापर करताना दिसतोय. पाहू शकतो आपण परत एकदा या स्क्रीन वरती राकेश कडून. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. यावेळेला फटका चांगला आहे, सुरेख आहे. सुरत्न कडून येतोय सुरेख फटका, जातोय सीमा रेषा पार. येस डीजे चौकार. थँक्यू डीजे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली 7-7 फॉल लॉस ऑफ 1 विकेट. 7 आकडा
धोनीचा नंबर आपल्याला सर्वांना माहिती आहे. इंद्रधनुष्याचे रंग असतात 7, रंग सप्तरंग ज्याला म्हणतात ते असतात 7, लग्नाचे फेरे असतात 7 आणि आता धावा झाल्यात 7. गोलंदाज नवीन गोलंदाज येतोय, राईट अँड राऊंड द विकेट मारा करेल. यावेळेला मात्र युट्यूबच्या माध्यमातून आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हने अंडरम क्रिकेटमध्ये क्रांती आणली आहे. आपण पाहिली आहे की मी मगाशी उल्लेख ज्याचा केला की रत्नागिरीचं जर अंडरम क्रिकेट विश्व जर तुम्ही फॉलो केला असाल तर यावर्षी सर्वाधिक लोकप्रिय झालेले टुर्नामेंट म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते सोमेश्वर प्रीमियर लीग अर्थात SPL सोम भाटकर यांच्या नेतृत्वाखालील मॅनेजमेंटने ती स्पर्धा आयोजित केली होती सोमेश्वरची. या टुर्नामेंटचं संपूर्ण विवरण म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून प्रक्षेपण मराठीमध्ये हे प्रक्षेपण रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून केलं गेलं आणि जवळजवळ ही स्पर्धा 2,39,000 लोकांनी पाहिली आहे. हा एक रेकॉर्ड झालाय अंडरआर्म क्रिकेट मधला. गोलंदाज एक्स्ट्रा प्लेअर सर थांबा, वेट पेनल्टी लावू का? एक्स्ट्रा अंपायर का नाही, एक्स्ट्रा प्लेअर का नाही येत? दिस इज नॉट फेअर. UPL तुम्ही जर प्रोफेशनली जर चालवायचं म्हटलं तर एक्स्ट्रा प्लेअर आलेच पाहिजेत. दोन्ही संघाचे इथे बसले पाहिजेत. बॉलर्स नेम सांगा. बॉलर विघ्नेश पालशेतकर गोलंदाज. नो बॉल, पंचांचा इशारा नो बॉल. विघ्नेश गोलंदाजी करेल. स्ट्राईक एंडला आहे तो म्हणजे अक्षय मेस्त्री. अक्षय मेस्त्री गेल्या वर्षी पाहिलं होतं थोडासा हाताला दुखापत झाली होती. यावर्षी मात्र तो फुल फॉर्म मध्ये दिसतोय का? त्या फॉर्मचा वापर या ठिकाणी होईल का? अक्षय मेस्त्रीवरती पुन्हा एकदा निर्मिक असोसिएट्सने पूर्णपणे जबाबदारी दिली. हा डबल शॉट पाहायला मिळाला आपल्याला, परंतु बॉल जातोय स्ट्रेट टू द फिल्डर सुजन. त्या ठिकाणी आहे जांभारकरांचा सुजन. क्षेत्ररक्षण मात्र करतोय चांगलं. हो भरकटलाय विघ्नेश भरकटलाय. नावामध्ये विघ्नेश आहे, विघ्न हरणारा तो विघ्नेश. यावेळेला मात्र विघ्न निर्माण करेल का आपल्या संघासाठीच? फलंदाजीचा भार स्वीकारलाय अक्षयने. धावसंख्या डबल फिगर मध्ये 10 वरती फक्त 7 धावा दिल्या होत्या. मानस लाकडेने आपल्या एक्सपिरियन्सचा वापर करून तितकं चांगलं क्षेत्ररक्षणाचा नमुना पाहायला मिळाला आपल्याला राकेश कडून. इन बिटवीन लेगस्टिकच्या बाहेर परत एकदा विघ्नेश भरकटतोय. हे पंजाब टू हरियाणा आपल्याला ट्रॅक वरती आणावी लागेल गोलंदाजी. हाही बॉल एक्स्ट्रा झाला असता जर सफल नाही झाला असता फलंदाज तर. जर असा मागे गेला बॅकफुटला आणि पुन्हा एकदा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, पंच मारण्याचा प्रयत्न केला गेला. परत एकदा पंच मारण्याचा प्रयत्न केला गेला. नो बॉल आणि त्यावरती केलाय प्रहार. मौके पे मारा है चौका. या स्पर्धेमधल्या तिसऱ्या सामन्यामध्ये 33वा फोर होता. या स्पर्धेची क्वालिटी, फलंदाजांची क्वालिटी पाहायला मिळते आपल्याला. बघा तिसराच सामना आहे. तिसऱ्या सामन्यामध्ये या पहिला चौकार होता आणि एकूण 32 चौकार लागले 2 सामन्यामध्ये. हा 33वा चौकार होता. टोटल धावसंख्या 16 वरती पोहोचवली जाते. 16 फॉलोअर्स ऑफ 1 विकेट आफ्टर 1.2 ओव्हर्स. सेकंड ओव्हर इज इन प्रोग्रेस. Vignesh Palsetkar is on the mark. Right arm round the wicket goes to Akshay Mestri. Playing on 4 runs. Akshay Mestri wants to hit the ball towards the boundary line. In between it is wide ball outside the off stump. Off stick च्या बाहर, बहुत ही बाहर जाने वाली गेंद थी. वाइड बॉल बरकरार देते हुए यहाँ पे बल्लेबाज अंपायर नो बॉल की वाइड बॉल, नो बॉल चा इशारा केला अंपायर ने. इन बिटवीन वाइड नो बॉल ने धावसंख्या वाढते 18 वरती. 18 फॉलोअर्स ऑफ 1 विकेट. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा स्लोअर डिलिव्हरी. यावेळेला पॉवर जनरेट झाली नाही. एलिव्हेशन नव्हतं चांगलं. बॅटचा स्विंग तितका एवढ्या वेगात यायला पाहिजे तेवढ्या वेगामध्ये आलाच नाहीये. बॅट फ्लो पाहायचा. ओ हो आउटर एज फुल टच डिलिव्हरी होती. अपील केली जाते नो बॉल साठी, हाईट साठी. डिस्कशन होईल अंपायर्स मध्ये. थोडासा वेट अँड वॉच चा गेम पाहायला मिळेल आपल्याला अंपायरच्या माध्यमातून. हा बॉल होता फुल टॉस. बॉल गेलाय आउटसाइड द बाउंड्री लाईन. फलंदाज बाद होऊ शकेल जर हा बॉल नो बॉल नसेल तर. अक्षय मेस्त्री याला मात्र जखडून ठेवण्यात यश मिळवलंय गोलंदाज विघ्नेश यांच्याकडून.
टेक्निकल DRS आहे अंपायर कडून. चेकेला जातोय. टेक्निकल DRS अंपायर कडून घेतला गेलाय. फोर्थ अंपायर यावेळेला आहेत, काम पाहत आहेत फोर्थ अंपायरचं सुयोग हरजकर. आणि आउट, फलंदाज बाद. इट इज अ राईट डिलिव्हरी. त्याला काय म्हणतो तरी प्रॉपर डिलिव्हरी, फेअर डिलिव्हरी ना, फेअर डिलिव्हरी दिली आहे. स्कोर झालाय 18. 2 विकेट 2 गड्यांच्या मोबदल्यात अक्षय मेस्त्री मात्र फलंदाजाला परतावं लागेल. अनुराजच्या रूपात पहिला धक्का, अक्षयच्या रूपात दुसरा धक्का. थोडीशी नाजूक स्थिती आहे, परंतु नाजूक स्थितीमधून कमवावं लागेल. गमवलं तर आपण आहे, कमवावं लागेल. निर्मिक असोसिएट्स नावामध्येच निर्मिक असोसिएट्सच्या संघ मालकाबद्दल काय सांगावं. या माणसाने स्ट्रगल करून आपलं एक स्वतःचं विश्व निर्माण केलंय आणि त्या विश्वामध्ये आपलं स्वतःचं नाव निर्माण केलंय. त्यासाठी स्ट्रगल कितीदा पराभूत व्हावं लागलं असेल त्यांना, परंतु त्या राख्यातून फिनिक्स पक्षाने जशी उडी मारावी, जंप घ्यावी, त्या पद्धतीने निर्मिक असोसिएट्सचा प्रवास झालाय. तोच प्रवास या ठिकाणी त्यांच्या संघाला करावा लागेल, परंतु त्यासाठी पार्थिव वरवटकर याला मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल. पार्थिव वरवटकर, अरे मला माहिती काय गोलंदाजी करतोय विघ्नेश पालशेतकर. यावेळेला मात्र फुल फॉर्म मध्ये आहे विघ्नेश. आपली लाईन कंट्रोल मध्ये ठेवतोय, परंतु यावेळेला मात्र ऑफ कंट्रोल होतोय. ऑफ लेग स्टिकच्या बाहेर व्हाईट बॉलचा इशारा, अंपायरचा इशारा येतोय. व्हाईट बॉल. धावसंख्या 21 वरती 21 वरती पोहोचवली जाते. डिस्कशन केलं जात आहे. 14 बॉलचा हा षटक होते. 14 बॉलचं षटक होतंय. धावा फक्त मिळत आहेत 14 बॉल मध्ये. मला वाटतं 14 धावा दिल्यात. पहिल्या षटकामध्ये 7 धावा दिल्यात. पहिल्या षटकामध्ये 7 धावा दिल्यात. या षटकामध्ये 14 धावा दिल्यात. 14 बॉलचं षटक झालंय. 14 धावा दिल्यात. सगळ्या एक्स्ट्रा आहेत. एकही बॅटने आलाय की नाही, एकाच दुसरा आला असेल. परत एकदा वाईड बॉल. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या 22 वरती पोहोचवली जाते. पार्थिव फक्त थांबावं लागेल. पार्थिव वरवटकरला कमबॅक करावं लागेल. 16 बॉलची ओव्हर, हे रेकॉर्ड झाले. 16 बॉलची ओव्हर झाली आहे, ती मात्र गोलंदाज विघ्नेश यांच्याकडून. नेव्हरदलेस एवढा मोठा फटका मात्र मिळाला नाहीये. 22 वरती 2, 2 फॉर 2 विकेट. 22 वरती 2. मगापासून 22 ना माझी पाठ सोडत आहे ना स्कोरची पाठ सोडत आहे. उद्या जर नंबर लावायचा असेल, आकडा लावा, नक्की लावा. 50% माझे असतील. बॉलर प्रभंजन शिरगावकर. याच्याबद्दल नेहमी मी सांगतो की लाविते मी निरांजन, तो आहे प्रभंजन. हा मैदानावरती फलंदाजीमध्ये निरांजन लावणारा प्रभंजन. पहिल्या बॉलवरती प्रहार केलाय. झिंग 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 झिंगाट. बॉल गेलाय भिंगाट. बॉर्डरलाईनच्या बाहेर. चौकार. सुरत्न शिरगावकर. यावेळेला मात्र आपण चांगलं रत्न असल्याचं दाखवतोय. हा चमचमता रत्न आहे का? सुरत्न शिरगावकर. वाईड बॉल. प्रभंजन वरती नो बॉल इन बिटवीन. पंचांचा इशारा. धावसंख्या 27 वरती. सुरत्न फलंदाजी करतोय. परत एकदा नो बॉल आणि बंडी प्लस 2 धावा. या 2 धावांनी धावसंख्या वाढते. 29 वरती पोहोचवली जाते. 29 फॉर लॉस ऑफ 2 विकेट्स. प्रभंजन वरती प्रहार केला गेलाय. विझवलं गेलंय निरंजन प्रभंजनचं. या प्रकाशाला प्रज्वलित करण्याचं काम केलंय सुरत्नने. येस विजय, थँक्यू. पुढचा बॉल टाकण्यासाठी तयार. 29 वर 2. फुल टॉस बॉल. हलकी बडी कट्टाची परफॉर्मन्स सुरत्न यांच्याकडून. हे रत्नजडित कामगिरी आहे भाई. सुरत्नकडून येतोय. 1 2 3 4 चौकार.
33 वरती 2, परत एकदा व्हॉट अ फिल्डिंग, व्हॉट अ फिल्डिंग. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे सुजन जांभरकर साठी. शेवटच्या क्षणाला अगदी खेचून काढलाय बाबा, पोटातून घास जसा बाहेर काढावा ना तशा पद्धतीने बॉल बाउंड्री लाईन मधून आत टाकलाय. चांगला क्षेत्ररक्षण. सूरतनं काय कामगिरी करतोय, प्रहार करतोय. ये हथौड़ा है कि बल्ला है समझ में नहीं आ रहा है सूरत में, के हाथ में जो बल्ला है क्या धार है उसको. यही बॉल फिर एक बार बॉर्डर के बाहर चौकार के लिए सूरत में शिरगावकर आपलं नाव रोशन करत असताना धावसंख्या 37 वरती पोहोचवली जाते. 2 विकेट के नुकसान पे सूरतनं शिरगावकर आपल्या नावाचा दबदबा निर्माण करतोय. हे रत्न जडित तर हिरे जडित कामगिरी आपल्या 38 धावसंख्या झाली. 38 एक वाईड गेला, धरला नाही. हा येस, याच्या अगोदर वाईड होता. येस 38 रन्स, 38 2 गड्यांच्या मोबदल्यात 38. 2.4 षटक संपलेत. 2 बॉल शिल्लक आहेत. काय हमला चढवलाय प्रभंजन वरती. निरांजन विजावून टाकलंय प्रभंजनचं. यावेळेला मात्र कमजोरी, यावेळेला कमजोर शॉट पाहायला मिळतो सूरत यांच्याकडून. वेट डीजे ला वाजवायचा टायमिंग प्रॉपर ठेव. नेक्स्ट डिलिव्हरी. ओ वेट अँड वॉच. बॉल गेला सीमा रेषा पार. फलंदाज उलवतोय, अंदाज निराळा आणि गोलंदाजावरती चौकारांचा धुराळा. या चौकाराने धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 42 वर 2. सूरतनं शिरगावकर, हे शिरगावकरांचा छावा सूरतनं रत्न जडित कामगिरी करतोय, नेत्रदीपक कामगिरी करतोय निर्मिक असोसिएट साठी. 42 2 गड्यांच्या मोबदल्यात. आता वाजव. दोन्ही बंद. येस, थँक्यू डीजे. यानंतरचा सामना हॅलो. यानंतरचा सामना संजय स्मृती पूर्णगड वर्सेस एमडी स्टार तू शिंदे. संजय स्मृती पूर्णगड वर्सेस एमडी स्टार तू शिंदे. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करा. धन्यवाद. गोलंदाज राकेश शाडीरेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. शेवटचं षटक घेऊन फुल टॉस दिल्यावर एक धाव पूर्ण केली. मानसने मात्र चांगलं क्षेत्ररक्षण केलंय त्या ठिकाणी. मिड ऑफच्या दिशेने इन बिटवीन ही मात्र इंटेलिजंट क्रिकेट पाहायला मिळाली सूरतनं यांच्याकडून, कारण स्ट्राईक रोटेट केला गेलाय. एक धाव पार्थिव मात्र स्ट्राईक वरून नॉन स्ट्राईक एंडला गेलाय. डीआरएस घेतला गेलाय. डीआरएस घेतला गेलाय. अंपायर सर प्रवीण सर यांच्यासाठी डीआरएस घेतला गेलाय. तो टीम निर्मिक असोसिएट्स कडून. एक धाव दिले पंचांनी. चौक लाईनमन वेट करा. डीआरएस घेतलाय. अंपायरचा डिसिजन पेंडिंग आहे. फोर्थ अंपायर डिसिजन पेंडिंग आहे. डील एक धाव. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी मानस यांचा. इन द एअर होता जेव्हा बॉल त्याने आतमध्ये ढकलला. इन द एअर होता. आपल्याला दिसतंय ट्रान्सपरन्सी बघा युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा बघू शकता. एक धाव मिळते. हे युट्यूब लाईव्ह आहे का? ओके, लाईव्ह होतं ना. येस. एक धाव डीआरएस मिळालाय आणि तो अनसक्सेसफुल होतोय. एक धावेने धावसंख्या 43 वरती. वाव, व्हॉट बॅटिंग यार. सूरतनं शिरगावकर या पे दमकम दाखवतोय. पाडव्याला खाल्ला श्रीखंड आणि सूरतनं जमवतोय इकडे धावा प्रचंड.
हा धावसंख्या 4 ने वाढून 47 वरती. पुढचा बॉल यावेळेला एक धावेसाठी, एका धावेसमकानं स्लो डिलिव्हरी अँगल बाजूला केलं. यावेळेला व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न राकेश यांच्याकडून. धावसंख्या 48 वरती. 3 बॉल शिल्लक आहेत या षटकातील. पुढचा बॉल स्लोअर डिलिव्हरी. चांगला फटका, परंतु अजून शक्ती पाहिजे होती, पॉवर पाहिजे होती. ती पॉवर मात्र जनरेट नाही झालीये. धाव काय मिळत नाही. 2 बॉल शिल्लक आहेत. मगाशी आपण पाहिलं 54 धावा डिफेंड झाले शेवटच्या चेंडूवरती. त्यामुळे कॉम्पिटिटिव्ह टोटल आहे. 50-55 धावा लढण्यासाठी तयार आहात. नक्कीच सुरतनं यांच्याकडून येईल परत एकदा फटका. बुंग्यात फटका पाहायला मिळतोय. यार व्हॉट अ परफॉर्मन्स. पुढचा बॉल शेवटचा बॉल असेल या षटकातील. सुरतनं यांच्यासाठी पुन्हा एकदा सुरतनं यांच्याकडून. सुरतनं बॅटरने जबाबदारी उचलली. शॉट केले भारी. आता आली तुमची बारी. काय फलंदाजी सुरतनं. एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सुरतच्या या खेळीसाठी. 56 धावा यामध्ये 16 चेंडू आणि 33 धावांची खेळी केली आहे सुरतनं. शिरगावकर आजच्या रात्रीमधील सर्वाधिक जबरदस्त फलंदाजीचं प्रदर्शन सुरतनं शिरगावकर यांच्याकडून. हॅलो संजय स्मृती आणि एमडी स्टार संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करावी. एमडी स्टार संजय स्मृती संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करावी. भवेश डोरलेकर प्लीज संपर्क साधा कॉमेंट लाईन. भवेश कॉमेंट बॉक्सशी संपर्क साधा. टॉस होतोय एमडी स्टार आणि संजय स्मृतीमध्ये टॉस होतोय. एमडी स्टार पराभूत झालेला संघ आहे. पहिल्या त्यांचा सामना. संजय स्मृती सामना जिंकलाय पहिला. त्यामुळे कमबॅक करावा लागेल एमडी स्टारला आणि संजय स्मृतीला फॉरवर्ड अप करावा लागेल स्वतःच्या संघाला. अजून एक विजयासह पुढील फेरीमध्ये जाण्यासाठी अजून मोठा आपला दावा ठोकावा लागेल. जाऊया मैदानाकडे. या मॅच मध्ये काय झालंय बघा. 56 धावा 2 षटकामध्ये 21 धावा होत्या. पण काय फलंदाजी केली सुरतनं शिरगावकरने. 16 बॉल आणि 33 धावांची खेळी, दमदार खेळी. त्याने एक मात्र केलं की मोमेंटम शिफ्ट आउट केले. कम्प्लिटली मोमेंटम हे शिफ्ट डाऊन करून टाकलं निर्मिक असोसिएट्स कडे. कदाचित त्याला ते प्रेरणादायी शब्द जे निर्मिक असोसिएट्सच्या संघ मालकाबद्दल आमच्या मुखातून आले होते ते शब्द सुद्धा त्याला प्रेरणादायी बनवून गेले. आणि त्या प्रेरणादायी जेव्हा जेव्हा तुमच्यावरती असे विचार दिले जातात तेव्हा तेव्हा तुमच्याकडून अद्भुत अद्वितीय अशी कामगिरी केली जाते. म्हणूनच दैदिप्यमान बनवण्यासाठी, कीर्तिमान बनवण्यासाठी तुम्हाला मोटिवेशनची आवश्यकता असते. समालोचकाचं ते काम असतं आणि ते काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. पुनश्च एकदा मी योगेश खडपे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. हे नाव माहिती उत्कर्ष प्रीमियर लीग केप UPLच्या या जबरदस्त पर्वामध्ये, या दुसऱ्या पर्वामध्ये आपण धमाकेदार सुरुवात केली आहे. दुसऱ्या पर्वामध्ये, दुसऱ्या सामन्यामध्ये या स्पर्धेचा दर्जा काय आहे तो दाखवून दिलाय. जाऊया मैदानाकडे. 24 बॉल 57 धावांची आवश्यकता. लक्षात घ्या 56 धावा केल्या तर 1-1 पॉइंट मिळेल. अक्षय गोलंदाजी करण्यासाठी तयार. पहिलाच बॉल दणका दिलाय. पहिल्या बॉल वरती येतो प्रहार चौकारासाठी. सुरुवात केली जाते. मानस कडून श्री गणेशा केला जातोय. प्रारंभ केला जातोय.
मानस लाकडे नेहमीच असतो विजयाचा मानस, जिंकण्याचा मानस असतो. बांधुनी स्वप्नांची शिदोरी, झालो वाऱ्यावरती स्वार, भरला आत्मविश्वास पंखी, आज करेल क्षितिज पार. हे क्षितिज पार करण्याची वेळ आलेली आहे. हे शॉर्ट ऑफ द टुर्नामेंट मी का मारतो बऱ्याच वेळेला हे दाखवण्याचा यावेळेला दबदबा दाखवतोय तो मानस लाकडे. नो बॉल, धावसंख्या नो बॉल, 2 धावा. मानसवरती प्रेशर क्रिएट, 1 धाव, एकच धाव. ओके, एकच धाव. धावसंख्या 1 ने वाढते 9 वरती. मानस प्रेशर टाकतोय या ठिकाणी, दबाव टाकतोय. दबाव मध्ये प्रभाव कोण बनवतोय यावेळेला मानस कडून येतोय फटका सुरेख आहे, टेक्निकली करेक्ट आहे. बॉल जातोय सीमारेच्या पार. धावसंख्या 13 वरती. पहिल्या षटकामध्ये हवा काढली निर्मिक असोसिएट्सची. काय सुरुवात केली आहे मानसने. शॉट ऑफ द नाईट मानस लाकडे यांच्याकडून. काय सुंदर टेक्निक आहे, सॉलिड पॉवर स्विंग आहे. म्हणजे बॅट स्विंग किती सुंदर आहे बघा, पाहायला किती देखणं वाटतं बघा. एखाद्या सुंदर स्त्रीचं सौंदर्य जसं न्याहाळावं ना तशी मानसची फलंदाजी यावेळेला पाहण्याचा रोमांच उभा करताना दिसतोय. वाईड बॉल. धावसंख्या 18 वरती पोहोचवली जाते. 18 फॉर नो लॉस. मानस लाकडे, मॅन फ्रॉम कासारवेली. पुनश्च एकदा बॅक ऑफ द लेंथ डिलिव्हरी. यावेळेला मात्र मानसने बॅकफुटला जाऊन टॅप खेळला, उंच गेला, अगदी आकाशातल्या तारांना त्या ललनांना किस करून आला आणि सांगून आला मी येतोय खेळण्यासाठी. सज्ज होतोय, परंतु धाव काही मिळत नाहीये. धावसंख्या 18. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 57 धावांची आवश्यकता आहे. अजूनही मॅच मध्ये दम आहे. 39 धावा अजूनही बनवाव्या लागतील तुम्हाला. 18 बॉल 39 धावांची आवश्यकता. पहिलं षटक जरी वाया गेलं असलं गोलंदाजांतर्फे तरी कमबॅक करावं लागेल. अनुराजला कमबॅक करावं लागेल. अक्षय यांच्यावरती केलाय प्रहार. अनुराज करेल का कमबॅक? गोलंदाजीचा भार कोण स्वीकारणार? कोण गोलंदाज आहेत? जे काम सुरत्नने केलं होतं, जे काम सुरत्नने आपल्या संघासाठी केलं होतं ते मानस करताना दिसतोय. आणि तेच म्हटलं मी, प्रेडिक्टेबल होतं, कारण अनुराज गोलंदाजी करणार. अनुराजकडे दोन्ही बॉल करण्याची क्षमता आहे, व्हेरिएशन आहे त्याच्याकडे, बऱ्याचशा स्पर्धांचा अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे. हे त्याचं वैयक्तिक म्हटलं तर होम ग्राउंड आहे. या मैदानाचा त्याला परफेक्ट जाणीव आहे. परंतु यावर्षी हे मैदान थोडंसं मागे गेलंय, त्यामुळे मोठं सुद्धा झालंय. आपण पाहतो की यावर्षी स्टेज आपल्याला पाहायला मिळतंय. हा रंगमंच पाहायला मिळतोय ज्याचं नाव आहे राधाकृष्ण रंगमंच श्रीकृष्ण नगर. ज्या रंगमंचावरून या सर्व स्पर्धेचं समालोचन कक्ष आणि या समालोचनातर्फे हा शॉट, व्हॉट अ शॉट बेटा. विघ्नेश पालशेतकर फलंदाजी चांगली. ओ हो, परत एकदा विघ्नेश यांच्याकडून येतोय. एकच धाव, फक्त एकच धाव. विघ्नेश पालशेतकर गोलंदाजीमध्ये 16 बॉलची ओव्हर केली होती, परंतु धावा 14 दिल्या होत्या. यावेळेला मात्र बॉल लाईनमन काम करायचंय आपण. अनुराज नाटेकर वरती सुद्धा प्रहार केला जातोय. दुसऱ्या षटकामध्ये 23 अशी धावसंख्या. 16 बॉल 34 धावांची आवश्यकता. 16 बॉल आणि 34 धावांची आवश्यकता आहे. 16 चेंडू 34 धावा. विघ्नेश खेळण्यासाठी तयार आहे. विघ्नेश पालशेतकर आणि मानस लाकडे हे हिरे सितारे आहेत दोघं. ऑफ ब्रेक. यावेळेला ऑफ ब्रेक आतमध्ये घुसतोय. बॉल थोडासा शफल झाला, मागे आला, बॅकफुट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॉल खाली राहिला, बॅट थोडीशी अप्पर वरच्या साईडने फिरली, त्यामुळे इनर एज लागला किंवा अंडर द बॅट असं म्हणू शकतो आपण त्या शॉटला. एक धाव तर रोखू शकले नाही. धावसंख्या 24 वरती. 15 बॉल 33 धावा. गेम इज ऑन. हाही गेम होणार मजेशीर. फिल्डिंग, सुंदर फिल्डिंग, क्षेत्ररक्षण सुंदर आहे, कीपरचं बॅकअप सुंदर आहे. एक धाव मात्र रोखू शकत नाही वाईडच्या स्वरूपात. धावसंख्या वाढते 25 वरती पोहोचवली जाते. 15 बॉल 32 धावा. परत एकदा भरकटतोय अनुराज नाटेकर. हे प्रेशर आहे, हे दबाव आहे. दबाव मोठमोठ्या प्लेयर्सना झुकवतं. हे झुकवण्याचं काम करतं ते प्रेशर. क्रिकेटमध्ये प्रेशर आणि
स्वयंपाकघरातला प्रेशर हे दोन्ही एकच काम करतात. कुकर वरती भात शिजतो त्या प्रेशर कुकर वरती, आणि क्रिकेटमध्ये प्रेशर मैदानावरच्या प्रेशरने सामना फिरतो. धावसंख्या 26. नेक्स्ट डिलिव्हरी, हो हो हो, स्प्लिट ऑफ द, जर अशा एका छोट्याशा इंचाने हा बॉल वाईड बॉल गेलाय लेग स्टिकच्या बाहेर. एरर ऑफ द मार्जिन, मार्जिन ऑफ द एरर्स ज्याला म्हणतात, तो मार्जिन ऑफ द एरर्स फार कमी असतो गोलंदाजासाठी. लेग स्टंपच्या बाहेर असतो बॉल तेव्हा. यावेळेला मात्र डॉट डिलिव्हरी. विघ्नेशला जरा आतमध्ये ठेवला होता बॉल. विघ्नेश थोडासा इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न केला, बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. परत एकदा हा बॉल जातो स्ट्रेट टू द फिल्डर अलॉंग द कार्पेट. हा नेहमीचा शब्द आपण पाहतो नेहमी. 4 टप्प्यानंतर सुद्धा अलॉंग द कार्पेट म्हणताना आपण ऐकलेले असाल बऱ्याच वेळेला. यावेळेला परत एकदा भरकटलाय अनुराज. ज्या पद्धतीने मागचे 2 बॉल केले होते तीच लाईन का कंट्रोल केली जात नाही, परंतु हेच तर वैशिष्ट्य आहे क्रिकेटचं. वाईड घ्या सर, वाईडने धावसंख्या वाढेल. हो, यावेळेला स्लो डिलिव्हरी, शॉट, सुंदर शॉट पाहायला मिळतोय. बॉल जातोय सीमा रेषा पार चौकारसाठी. धावसंख्या झाली आहे. थँक्यू. 25 धावांची आवश्यकता आहे. 12 बॉल आणि 25 धावा. मॅच इज ऑन जरी असला तरी थोडासा अप्पर हँड आहे. डॉमिनेटिंग पोझिशन मध्ये आहे तो मानसचा संघ, अर्थात रामदास स्मृती. रामदास स्मृती सुकेश आंबेडकर यांच्या मालकीचा हा संघ. सुकेश आंबेडकर यांच्याबद्दल सुद्धा सांगायचं तर त्यांनीही स्ट्रगल करून आपली एक ओळख निर्माण केली, समाजामध्ये दबदबा निर्माण केलाय. एक ओके, शासन दरबारी आपला एक हुकमी एक्का म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, आणि त्याचबरोबर दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून सुकेश आंबेडकर कडे पाहिलं जातं. बॉल मात्र येतोय कॉमेंट्री बॉक्स मध्ये, भेटतोय सर्वांना. सीमा रेषेचा भेद जातोय, चेंडू बॉन्ड लाईनच्या बाहेर चौकारासाठी. धावसंख्या 37 वरती, 37 वरती पोहोचवली जाते. लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. यावेळेला मानस करतोय प्रहार. 38 अशी धावसंख्या. आता मात्र धावा पाहिजेत 19 धावांची आवश्यकता. 11 बॉल 19 धावा. पार्थिव वरवटकर याला दुसरं षटक देणे गरजेचं होतं का? पार्थिव वरती मात्र प्रहार केला जातोय मानस लाकडे यांच्याकडून. व्हॉट अ शॉट यार मानस. या चौकाराने पुन्हा एकदा पाहायला मिळते मानसची विकेट. दांडी होते गोल. 10 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता आहे. मानस बाद झालाय, फलंदाज बाद मानस. 10 बॉल आणि 15 धावा. पार्थिव वरवडकर यांच्यामध्ये दमखम आहे. गेल्या वर्षी 9 बॉल आणि 15 धावा. गेल्या वर्षी जर पार्थिवला पाहिलं असतं तर पार्थिव गेल्या वर्षी एक नवीन गोलंदाज होता, फुल फॉर्म मध्ये होता. यावर्षी त्याचा अभ्यास बऱ्याच लोकांनी केलाय, त्यामुळे यावर्षी त्याला बऱ्याच वेळेला फटके पडलेत. लाटेच्या टुर्नामेंटला असू देत किंवा परवाच्या गावडेंबेरच्या टुर्नामेंटला असू देत, थोडासा अपयशी पाहायला मिळालाय पार्थिव. परंतु इथं मात्र पार्थिवला आपलं नाव रोशन करावं लागेल. वेट डीजे. नवीन फलंदाज प्रभंजन शिरगावकर. फलंदाजी करण्यासाठी तयार. ओहो, पार्थिव वरवटकर कडून होते चूक. वाईड बॉल. 2 धावांनी 2 धावा ना. वाईड बॉल 2 धावा. धावसंख्या 2 ने वाढते 44 वरती. 9 बॉल 13 धावा. मॅच मध्ये रंगत येऊ शकते. पार्थिव वरवटकरला मात्र ते काम करावं लागेल. प्रभंजन खेळण्यासाठी तयार आहे. ओहो, खोदून काढलाय प्रभंजन. 8 बॉल 13 धावा. मॅच अजूनही संपलेली नाहीये मित्रांनो. शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलो नाहीये हे दाखवावं लागेल. बहुत आसान है जिंदगी में विश्वास खोना, उससे मुश्किल है विश्वास पाना, उससे भी मुश्किल है विश्वास बनाए रखना. आप विश्वास बनाए रखने के लिए बस अड़े रहना. वो अड़े रहना किसका काम है? या तो प्रबंधन का या तो पार्थिव का. इन बिटवीन ये रन आउट हो सकता है कि टच एंड गो. वाईड बॉल होता. 1 धाव घेण्याचा प्रयत्न विघ्नेश यांचा, त्याला मात्र
थोडासा लेट रिॲक्ट केला प्रभंजनने, रनआउट होईल का, स्ट्रेट थ्रो होता परंतु तितकाच चांगला क्षेत्ररक्षण झालंय का. टच अँड गो आहे, टच अँड गो आहे, वेट अँड वॉच, वेट अँड वॉच टेक्निकली डिसिजन, टेक्निकली DRS सिस्टम या ठिकाणी वापरली जाते. अजून स्लो कर, नाही अजून स्लो कर, लय फास्ट लय फास्ट. एक पॉज बघ मी सांगितलं ना, लाईनच्या पुढे आहे की मागे तुम्ही बघा. बॅट वरती कशी ग्राउंडिंग आहे. अंपायर डिसिजन पेंडिंग आहे. टच अँड गो आहे, एकदम स्प्लिट ऑफ द सेकंड. टच आहे, आउट. आउट फलंदाज बाद, एकदम स्प्लिट ऑफ द, एकदम जस्ट सेंटीमीटर. हे वाईड आहे ना, हे लाईव्ह होतं, हे लाईव्ह होतं. हो. आपण लाईव्ह पाहू शकता, युट्यूबला लाईव्ह आहे, आपण DRS लाईव्ह दाखवतोय. वाईड आहे ना. म्हणजे इतकी ट्रान्सपरन्सी आहे रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून. एकदा या उत्कृष्ट टेक्नॉलॉजीसाठी, या कॅमेरा वर्कसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरोखरच तुम्ही आता हे पाहत नाहीयेत युट्यूब वरती म्हणून टाळ्या येत नाहीयेत, पण जे रसिक जे पाहत आहेत खरोखर तुम्ही मनातून टाळ्या द्या, कारण इतक्या सुंदर पद्धतीने हा रनआउट आपल्याला मिळालाय. स्लोएस्ट ऑफ द स्लोएस्ट टायमिंग आपण पाहिला, ज्याला रिप्ले आपण म्हणतो नेहमी. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये जवळजवळ 28 कॅमेरेज, 42 कॅमेरेज, IPL मध्ये 58 कॅमेरेज, बऱ्याचशा वाईड अँगल्सने ते पाहिले जातात. परंतु आपल्याकडे 3 कॅमेऱ्यामध्ये हे कॅमेरे वर्क करण्याचं आपल्याला हे संपूर्ण जबाबदारी सौरभदादा मयेकर यांच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय. परत एकदा हार्दिक स्वागत सर्वांचं. आता मात्र मॅच इज ऑन. 8 बॉल 12 धावांची आवश्यकता आणि हा बॉल मात्र पॅडला लागलाय. 1 धाव लेग बाईच्या स्वरूपामध्ये. 7 बॉल 11 धावांची मजा आता मात्र येते मॅच मध्ये. 7 बॉल 11 धावांची आवश्यकता आहे. 7 बॉल आणि 11 धावा. 7 बॉल और 11 रनों की जरूरत आहे. लढायचं ठरवलं तर मागे हटायचं नाही. हारलो तरी चालेल पण झुकायचं नाही. जीवनाच्या रणांगणावर जिंकायचंय मला. माझं नशीब घडवायचंय मला. इतिहास ऐकण्यात मला रस नाही, कारण नवीन इतिहास रचायचाय मला. पार्थिवला ते काम करावं लागेल, नाहीतर विघ्नेशला ते, वा बॅटरचं नाव काय, विघ्नेशला ते काम करावं लागेल. कोण रचणार इतिहास, कोण होणार इतिहास जमा, कोण होणार इतिहासामध्ये नाव रोशन स्वतःच करणार, पार्थिव की विघ्नेश. हो यावेळेला हराकिरी फलंदाज पार्थ विघ्नेश यांच्याकडून सुसाईड केली जाते. आत्महत्या. येस डीजे कधी पण वाजवतो हे डीजे तेव्हा नाही वाजवत यार. येस डीजे थँक्यू. 6 बॉल 11 धावांची आवश्यकता. सुमधुर संगीत आपल्याला UPLचं हे अँथम सॉन्ग ऐकायला मिळते. हे अँथम सॉन्ग गायलंय विकास लाकडे, आमचा हरवणारी गायक. खारवी समाजाची शान आहे, पूर्णगड गावची शान आहे, उत्कर्ष कला क्रीडा मंडळाची शान आहे. आणि त्याचबरोबर गीतकार, संगीतकार, या माणसाबद्दल काय बोलावं. तो एक आर्टिस्ट आहे, तो कलाकार आहे, तो दिग्दर्शक आहे, तो नाटककार आहे, तो संगीतकार आहे. ऑलराऊंडर्स असा आमचा गौरव हरजकर. इन बिटवीन गौरव नाटेकर ना, अरे तो नाही आपला गौरव हरजकर. हा फलंदाजाचं नाव रवी राकेश. रवी झोरे. ओके, नॉन स्ट्राईक एंडला रवी झोरे, स्ट्राईक एंडला राकेश आणि गौरव
गोलंदाजी 6 बॉल 11 धावांची आवश्यकता, 6 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता. हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, त्याच हाताने प्रयत्न करा आणि स्वतःचे भविष्य घडवा, संघाचे भविष्य घडवा. त्या हाताने काम करण्यासाठी तयार आहे का गोलंदाज रवी? गोलंदाज गौरव पहिल्या बॉलवरती येतोय दणदणीत खणखणीत त्या फलंदाजीचा बादशाह राकेश अडीलकरकडून चौकार. धावसंख्या 5 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता. वाईड बॉल. गौरव नार्वेकर का अण्णाव? गौरव नार्वेकर. इतिहास रचायची वेळ आली होती, परंतु इतिहास जमा होणार का भीती वाटायला लागलीये. 5 बॉल 6 धावा, 5 बॉल 5 धावा. मॅच मधली हवा काढली राकेशने पहिल्या चेंडूवरती. इट इज द गेम ऑफ द चान्स, इट इज द गेम ऑफ द अनसर्टनिटी, इट इज द गेम ऑफ द अनसर्टनिटी. अनिश्चितताओं का खेल है ये. फ्लिक करने गया राकेश, ये हिटमॅन मारायला गेला होता फ्लिक, परंतु झालाय क्लिक, बॉल झालाय क्लिक. मी मगाशी सुद्धा सांगितलं होतं आजच्या 6 टीम आहेत ना, यावरती कोणी प्रेडिक्ट करू शकत नाही. 6च्या 6 टीम क्वालिफाय होऊ शकतात, काही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं, कारण 6च्या 6 टीम टॉप टीम आहेत. 6च्या 6 टीम टॉप टीम आहेत, त्यामुळे ग्रुप ऑफ डेथ आजचा आहे. उद्या 5 टीम आहेत, त्याही उत्कृष्ट आहेत, परंतु ज्या पद्धतीने संघ बांधलेत ना या 6 टीमनी, त्याला तोड नाहीये. उत्कृष्ट संघ बांधणी. सुंदर सुंदर. हा काय बॉल होता, तो वाक्य आपला अर्धवट राहिले. मारायला गेला फ्लिक आणि बॉल झाला क्लिक बॉर्डरलाईनच्या बाहेर. फलंदाज बाद. राकेश 4 बॉल 5 धावांची आवश्यकता. गौरवला गौरवास्पद कामगिरी करावी लागेल, पण वॉटर शॉट भक्तराज मयेकर. भक्तराज कडून येतोय हा चौकार. माईक वरती आहे त्याचा कंट्रोल, तितकाच कंट्रोल मैदानावरती आहे. दाखवून देतो भक्तराज मयेकर. 1 धावेची आवश्यकता. 3 बॉल 1 धाव. रामदास स्मृती, कैलासवासी रामदास. एक मोठं नाव आमच्या श्रीकृष्ण नगर मधला हरहुन्नरी कलाकार, त्यांना विनम्र अभिवादन करताना हा सामना मात्र त्यांना डेडिकेट करताना सुकेश आंबेडकर यांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य. 3 बॉल 1 धावेची आवश्यकता. 56 गड्यांच्या मोबदल्यात काय मॅचेस होत आहेत, काय माहोल बनतोय. प्रत्येक मॅचेस रोमहर्षक होत आहेत. प्रत्येक मॅच कोण जिंकेल, काय होईल, काय सांगता येत नाहीये प्रत्येक बॉल वरती. म्हणून सांगतोय ना की क्वालिटी ऑफ क्रिकेट आज पाहायला मिळणार आहे. क्वालिटी ऑफ क्रिकेट, क्वालिटी ऑफ कॉमेंट्री, क्वालिटी ऑफ कॅमेरे वर्क आणि क्वालिटी ऑफ अंपायरिंग आणि क्वालिटी ऑफ पब्लिक आहे आज. या पब्लिकला सलाम आहे. उत्कृष्ट पब्लिक चारी बाजूला आपण पाहतोय की प्रेक्षकांची गर्दी तर आहेतच, पुरुषांची गर्दी आहेच, परंतु लेडीजने मात्र आपली कामगिरी मात्र जबरदस्त केली आहे. महिलांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभतोय. हा बॉल स्ट्रेट टू द फिल्डर. रन आउट, रन आउट. कहाणी में येईल का ट्विस्ट? सिरियल पाहतो आपण, नेहमी ट्विस्ट येत असतात. आज सायलीच्या आयुष्यात कोणता ट्विस्ट आला? आज घरोघरी मातीच्या चुलीमध्ये कोणता ट्विस्ट आला? नेहमी महिला रोज चर्चा करत असतात, परंतु त्यापेक्षा सुद्धा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतो क्रिकेट मध्ये. बघा 2 बॉल 1 धाव. मग आजपासून काय सामने होत आहेत. 2 बॉल 1 धाव, 2 चेंडू 1 धाव. दोन्ही बॉल जर डॉट आले तर टाय होईल, सामना टाय होईल. काय मॅचेस होत आहेत. एकदा जोरदार टाळ्या या मॅच साठी सुद्धा झाल्या पाहिजेत प्रेक्षक हो. खरोखरच तुम्ही जर क्रीडा प्रेमी असाल, क्रिकेट प्रेमी असाल, सामना जर आवडला असेल तर नक्कीच या मॅच साठी सुद्धा टाळ्या झाल्याच पाहिजेत. धन्यवाद. 2 बॉल 1 धाव. गौरवने गौरवास्पद कामगिरी केली नाहीये. 2 चौकार दिले आहेत, परंतु यावेळेला रनआउट झालाय. 1 बॉल डॉट काढणे गरजेचं आहे. पुढचा नेक्स्ट डिलिव्हरी. ओहो, क्या हो रहा है ये नाटक, ये ड्रामा, ये एंटी क्लाइमॅक्स. मॅच संपले, सामना जिंकलाय तो रामदास स्मृती निर्मिक असोसिएट्स. वेल डन बॉयज.
सुंदर साईच्या साई सामने म्हणजे साईचे साई संघ असे खेळलेत की शेवटच्या क्षणापर्यंत कोणी जिंकू शकतो. घेतो मी छोटासा ब्रेक, तोपर्यंत आवाज ऐकूया भक्तराज मळेकर आणि बरोबर साथीला आहेत प्रयाग शिरगावकर. दोघाही माझ्या मित्रांना विनंती करेन की आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये यावं. तोपर्यंत आता लगेचच आता आपण घेणार आहोत